ही गवारीची भाजी आहे बघा, एकदम कोवळी गवार आहे बघा. ही ह्याच्यापेक्षा जास्त मोठी असते ना अशी ही जून एक आहे बघा. नंतर बाकी सगळ्या छान गवार मी आली म्हणून मी पाव किलो गवार आणते आहे. आणि ह्या म्हणजे गवारीची भाजी म्हटलं की बरेच म्हणजे मुलांना आवडत नाही भाजी गवारीची, पण ही गवारीची भाजी खूप औषधी आहे. ह्याच्यामध्ये भरपूर असे पौष्टिक घटक आहेत आणि ह्या भाजीमध्ये विरघळणारे फायबर आणि असतात आणि त्यामुळे ही भाजी आपल्या शरीराला खूप चांगली असते. ही भाजी जर आपण खाल्ली ना, हृदयविकार वगैरे आहे त्या लोकांसाठी ही भाजी खूप म्हणजे उपयोगाची आहे. ह्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल नसतात, कोणत्याही प्रकारचा कोलेस्ट्रॉल ह्या भाजीमध्ये नसतो. त्यामुळे ही भाजी प्रत्येकाने खाल्ली पाहिजे, अगदी आठवड्यातनं एकदा. आता आपण काय करतो, कायम भेंडीची भाजी खातो, फरसबी खातो, पण ही वाटाणे खातो, पण ही भाजी अजिबात खात नाही. तर आपण आठवड्यातनं एकदा ह्या भाजीला आपण महत्त्व दिलं पाहिजे, कारण ह्या भाजीमध्ये आयर्न आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. सगळ्यांसाठी खूप चांगली आहे. त्यामुळे ही भाजी कशी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पहिल्यांदा कशी बघायची ते सांग. हे बघा, कशी बघायची सांगितलं, अशी कोवळी बघायची. ही बघा, हे जून आहे, दिसते तुम्हाला, ही जून. बाकी ह्या सगळ्या कोवळ्या आहेत बघा, म्हणूनच मी ही पाव किलो गवार घेतली आहे, कोवळी एकदम. आता जून गवार आहे ना, हे बघा अशी कशी साफ करायची. हे बघा अशी, हे असं नाही, ही पण जास्त नाही, ह्याला असं साल येतं ना, हे साल असं काढून टाकायचं. नाही तर आपण खातेवेळी आपल्या दातामध्ये ना अशा त्याच्या काड्या राहतात म्हणून त्याच्यासाठी. तर ही कोवळीच आहे सगळी गवार. ही अशा प्रकारे जास्त मोठे तुकडे बघा आवडीवर आपल्या असतात. काय लोक असे मोठे तुकडे ठेवतात, पण हे असे मोठे तुकडे आपल्याला खायला पण लहान तुकडे असले की बरं होतं, म्हणून ह्या पद्धतीने छोटे छोटे याचे तुकडे करून आपण ही मोडून घ्यायची. जून असली तर त्याला काय होतं, त्याचा दोर आपोआप येतो असा, पण ह्याचा येतच नाही कारण ही कोवळी आहे एकदम. तर अशा प्रकारे आपण ही साफ करून घ्यायची, स्वच्छ धुवायची आणि ती कशी करायची ती प्रोसिजर तुम्हाला नंतर दाखवते. ही बघा सगळी गवार मोडून घेतली आहे. मोडून घेतल्यानंतर गवार काय करायचं, स्वच्छ 2-3दा धुवून घ्यायची आहे. आणि मी ते गॅसवर पाणी तापत ठेवते आणि ह्या पाण्यामध्ये मी चांगलं उकळून घेणार आहे. किती फक्त 2 मिनटं उकळून घेणार आहे आणि नंतर गाळून टाकून नंतर भाजी कशी करायची ते तुम्हाला मी दाखवते. तर मी आता ही धुवून घेते आणि त्या पातेल्यामध्ये उकळत ठेवते. या गवारीवर ना छोटी छोटी कुसं असतात आणि त्या कुसामुळे मी थोडंसं आडूकपणा येतो, म्हणून आपण ही 2 मिनटं फक्त पाण्यामध्ये उकळवायची आहे. इथे काय होतील, ती कुसं त्यात मऊ होतील. तर आपण ही 2 मिनटं उकळून घेऊया, नंतर पुढची कृती तुम्हाला मी दाखवते फोडणी कशी करायची. 2 मिनटं झाली आहेत, हे बघा चांगली उकळले, पाणी चांगलं उकळलं आहे हो की नाही. मी आता गॅस बंद करते आणि असंच ठेवून देते. तोपर्यंत कांदा वगैरे फोडणीसाठी कापून घेते. ही बघा गवार मी ना अशी गाळून घेतली आहे, सगळं पाणी त्यातलं काढून घेतलं आहे. आता फोडणीसाठी बघा कांदा हा एक मोठा कांदा घेतला आहे आणि अर्धा टोमॅटो घेतला आहे आणि लसणीच्या 5 पाकळ्या, कढीपत्ता आणि जिरं मोहरी घालणार आहे आणि आपलं एक हा बटाटा घेतला आहे बारीक चिरून बघा. आता ही भाजी मी वाफेवर शिजवणार आहे आणि हा मसाला घालणार आहे. ही भाजी आपल्याला मिरची घालून पण करता येते, पण मी मसाला घालून तुम्हाला दाखवते मी कशी करते ती. तर आता मी यामध्ये 2-3 चमचे तेल घालते. तेल चांगलं तापू दे. तेल तापत आले, मी आता थोडीशी अगदी पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, थोडासा चिमूटभर हिंग, आता हा ठेचलेला लसूण, कढीपत्ता. आता मी कांदा आणि टोमॅटो घालणार आहे. चांगलंसं परतून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याच्यात जास्त काही शिजवायचं नाही. ही भाजी पाणी नाही घालायचं, आता वाफेवर शिजवणार आहे. जरा कांदा थोडासा आपण परतून घेऊया. ही बघा आता ही गवार आहे ना, हे बघा उकडली नाही जास्त आहे बघा, अशी फक्त जरासं आपण पाणी घालून ते काढून वरती आपला खरबैत असं कुसतं असतात म्हणे वरती, ती काढून घेण्यासाठी म्हणून मी उकळून टाकले पाणी हे. पण ही शिजायची आहे भरपूर. आता ही आपण शिजवायची, वाफेवर शिजवायची आहे. हे बघा हा कांदा पण शिजेल तो आणि काय वेगळा शिजून घ्यायला नको. आता मी यामध्ये मसाला घालते तिखट. आमचा हा मालवणी मसाला, आपल्याला जशी तिखट हवी त्याप्रमाणे.
थोडीशी चिमूटभर हळद. आमच्या मसाल्यामध्ये हळद असते, आम्ही जास्त काही मसाला हळद घालत नाही मी. हे बघा चांगलं आता परतून घेतलं. आता आपण ही गवार घालायची आणि ही पण चांगली परतून घ्यायची. आणि गवार आणि बटाटा एकदमच घालायचं आहे. चांगला बटाटा धुवून घेतलेला होता. हे बघा आता मीठ घालते. एक चमचाभर मीठ घातलं आहे. चांगला पण हे परतून ठेवूया आणि मग झाकण्यात वरती पाणी ठेवायचं आणि गॅस जरा मीडियम ठेवायचा. एकदम मोठा ना, आता मोठा आहे गॅस. मी फोडणी करायची होती, मोठा ठेवला होता म्हणजे अजिबात लागणार नाही. मध्ये 4-5 मिनटं झाली ना की मध्ये आपण परतून पण घ्यायचं जरा, ते परत सगळ्या भाजीला चांगल्यापैकी मीठ वगैरे लागेल. हे बघा आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवते. हे बघा गॅस कमी करते आणि ह्या झाकणावर पाणी ठेवणार आहे. आणि ह्याचं पाणी येणार ना, ह्या पाण्याची वाफ येणार ना, त्या वाफेवरच ही भाजी आपली पूर्ण शिजणार आहे. आता इकडे 2 मिनटं झाली आहेत. भाजी बघूया आपली कशी झाली आहे ती. हे बघा त्या भाजीला आपणच पाणी सुटलं आहे. वरती मी झाकणात पाणी ठेवलं होतं पण पाणी सुटलं आहे बघा आतमध्ये. आता वेगळं पाणी आपण काही घालण्याची अजिबातच गरज नाही आहे. तर हे वरचं झाकणातलं पाणीसुद्धा मी आता टाकून देणार आहे, कारण आता हे बटाटे आणि भाजी ह्या पाण्यामध्ये शिजणार आहे. बघा तर आता आणखीन 5 मिनटं आपण ही भाजी चांगली शिजवून घेऊया. भाजी ना एकदम सुकी करायची आणि मी त्यात बाकी काय घालणार नाही, थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर घालणार आहे. आता ही चांगली शिजायला देऊया. मग वरती मी वाफेवर ठेवलेलं पाणी होतं की नाही, ते पाणी तर नाही ठेवणार आहे कारण त्याला खाली पाणी सुटलेलं आहे. असं झाकण ठेवलं आहे. 5 मिनटं आपण वाट बघूया. आता हे बघा 5 मिनटं झाली आहेत. भाजी बघूया आपली. ह्या कढईमध्ये अशी केली ना की अजिबात लागत नाही बघा. आणि आता हे सगळं पाणी आपला बटाटे शिजली ना की पाणी समजा आपल्याला कमी करायचं असेल तर काय करायचं माहिती आहे, गॅस मोठा बटाटा शिजली आहे बघा. शिजली आहे बटाटी बघा. हा आता काय करायचं, गॅस मोठा करायचा आणि खोबरं घातलं की हे पाणी एकदम भाजी सडसडीत होणार आहे. मी गॅस मोठा ठेवला आहे. चवी थोडंसं खोबरं तर चांगली चव येते आणि कोथिंबीर. अशी ढवळत राहायची नाही तर आता काय गॅस मी मोठा ठेवला आहे ना पाणी सुकण्यासाठी. बघा आवाजच येतोय त्याच्यावर तुम्हाला कळेल की ह्यातलं पाणी काय होतं आहे, सुकतं आहे. तर मित्रांनो बहुगुणी अशी गवारीची भाजी ही आता तयार झालेली आहे. तुम्ही पण ती नक्की करून बघा. ती कशी झाली हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.